माझं नाव अंजली कुलकर्णी. मी पुण्यातून कोथरूडमधून इथे आलेले आहे. मी माझ्या फ्लॅटच्या रिनोव्हेशनसाठी नवीन किचन ह्यांच्याकडे ऑर्डर केलेलं आहे प्रॉमक्राफ्टकडे. तर आत्ता आज असेंब्ली आहे, त्यांची फायनल असेंब्ली, म्हणून मी इथे बघायला आलेलं आहे. त्यांनी माझी पूर्ण असेंब्ली बघण्यासाठी जाण्यायेण्याची व्यवस्था, राहण्याची, खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे. मी पूर्ण त्यांची असेंब्ली प्रोसेस बघितली, म्हणजे कटिंगपासून ते पेंटिंग, पॉलिशिंग आणि फायनल असेंब्ली बघितली. सुरेख रीतीने त्यांनी ते प्लॅन केलेली प्रोसेस आहे. कटिंगपासून ते असेंब्लीपर्यंत एरिया अतिशय उत्कृष्ट मॅनेज केलेला आहे. त्या पेंट प्रोसेसमधून निघणारं जे पाणी आहे त्याचं पण त्यांनी सुंदर ट्रीटमेंट करून झाडांसाठी वापरतात आणि एन्व्हायरमेंटला कुठलाही हार्म होऊ देत नाही, हे मला सगळ्यात जास्त आवडलं. इथले कामगार पण सगळे कुशल आहेत. त्यांची टेंडन्सी म्हणजे कस्टमरला ट्रीट करायची पण खूप पॉझिटिव्ह वाटली मला. आम्हाला त्यांनी हा कुटुंब प्रोजेक्ट पण दाखवला, ज्यामध्ये काही बंगले आहेत, काही ट्विन्स आहे, ट्विन बंगलो आहेत वगैरे. तिची आयडियाच पूर्ण आवडली. फार सुंदर नियोजन केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे इथे आपल्याला काही करायचं नाही आहे, सगळं ते करून देतात. अगदी आतल्या फर्निचर किंवा इक्विपमेंटसहित सगळं बसवून देतात. So you don't have to worry anything, how you will buy and where you will buy and how you will carry it, how you will install it. आणि इथलं नेचर पण खूप छान आहे. म्हणजे मला अतिशय इच्छा होते की मी आता लगेच इथे बुक करूया. आणि हे नेचर मला खूपच आवडतं. म्हणजे ते काजूची, आंब्याची, पोपळीची झाडं वगैरे बघून मला फार आनंद झाला. तर मी नक्कीच रिकमेंड करेल की तुम्ही अवश्य इथे भेट द्या आणि प्रॉमक्राफ्टच्या किचनची तर मी जाहिरातच करणार आहे. थँक्यू.